पावलानो का चुकलात वाट. ऐन पावसाळी मोसमात पारिजातकाच्या जंगलात प्रवेश केला आणि म्हणाली, मी असा गंध प्रसवू शकले असते तर. गळून पडलेल्या लाल ढुंगणाच्या पांगळ्या फुलासारख्या लेकराला हळुवार कुरवाळण्यात उर्वरित आयुष्य व्यस्त केलं असतं. सूर्यास्ताच्या स्वस्त सोनेरी किरणांना अंगावर घेऊन सांजवेळी वृद्धावस्थेत स्वतःच्या घरात हक्काच्या पुरुषाला आलिंगन देण्याची एखादी शिरशिरी अनुभवली असती. सुगंधी दलदलीत फुलांना तोडवताना अंधारून येत असल्याचा भास का जाणीव होताना पाऊस थांबल्यावर झाडाच्या पानावरील थेंबाचा शिरकावा सर्वांगाला मोहरून गेला आणि डोळ्यांची आठवण झाली. नजरेला खुणावून आत घेत म्हणाली, हा दलदलीतला सुगंध आस्वादण्याचा मोह तारुण्यात तूच मला दिलास. आता या मोहातून मला मुक्त कर. वेणी नसताना गजऱ्यांच्या शृंगालांचा लावून घेतलेला फास जीव घेतल्याशिवाय राहणार नाही. हा वेदनांचा ध्यास तुडवत तुडवत मध्यरात्रीपर्यंत येऊन पोहोचला आणि आली एक दुराव्याची ग्लानी. झोप उमेजताना रातकिड्यांच्या कर्णकर्कश आवाजात काजव्यांचा प्रकाश अंधाराला भेदून जाताना सर्पाच्या विळख्यात बुंदा घैवरताना पाहून म्हणाली, गैरवर्तनाच्या अनेक अंगी स्पर्श श्वासाची वाट क्षणभर रोखून मनाला गुदमरून टाकतोय. का रे पावलानो का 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 चुकलात वाट, का चुकलात वाट.